Good morning student. Today we learn about the evolution of rural self-government in India. In that we learn about the introduction of rural self-government, then panchayat, gram panchayat, then panchayat samiti and Jilla Parishad. This we learn in this lecture. So we start with first introduction of rural self-government in India. As in urban area, so in the rural area there is a certain local problem which can be solved efficiently only by the local people. More than 80% of the Indian population live in the village, and the welfare of the people implies an all-around empowerment of the Indian village. With this end, with the view, three types of self-governing institutes are created to look after the affairs of rural areas, namely the district board, the local board or तालुका बोर्ड अँड द युनियन बोर्ड और द विलेज पंचायत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला रुरल सेल्फ गव्हर्नमेंट कशा पद्धतीने इंडियामध्ये वर्क करतं त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. ज्याप्रमाणे आपल्याला अर्बन एरियाचं जे सेल्फ गव्हर्नमेंट दिलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला रुरल एरियामध्ये देखील सेल्फ गव्हर्नमेंट असलेलं दिसून येतं. मग ज्याप्रमाणे आपल्याला अर्बन एरियामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी येताना दिसून येतात त्याच पद्धतीने आपल्याला रुरल एरियामध्ये देखील काही प्रॉब्लेम आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. परंतु ते काही निर्माण झालेले प्रॉब्लेम आहेत ते लोकल पीपलच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी इफेक्टिव्हली सॉल्व्ह केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे जे काही लोकल पीपल आहेत रुरल एरियामधील त्या लोकांच्या माध्यमातून ते रुरल एरियाचे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह केलेले दिसून येतात. मग जर आपण पाहिलं तर इंडियाच्या टोटल पॉप्युलेशनपेक्षा 80% पॉप्युलेशन ही आपल्याला रुरल एरियामध्ये राहिलेली दिसून येते. म्हणजे ही आकडेवारी आपल्याला 2016च्या दरम्यान दिलेली आहे. म्हणजे सध्या जर आपण पाहिलं तर अराउंड 65% लोक ही आपल्या ठिकाणी रुरल एरियामध्ये राहिलेली रुरल एरियामध्ये असलेली दिसून येतात. म्हणजेच इंडियन पॉप्युलेशनच्या टोटल पॉप्युलेशनच्या 65% लोक ही सध्या आपल्याला रुरल एरियामध्ये किंवा विलेज गावामध्ये आपल्याला खेडेगावामध्ये असलेली दिसून येतात. तर त्या लोकांच्या ऑल अराउंड त्यांची इम्प्रूव्हमेंट करणं, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर त्यांचे स्टँडर्ड ऑफ लाईफ सुधारणं या गोष्टींच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी विलेजमधील लोकांचं इंडियन विलेजच्या ठिकाणी आपण वेलफेअर हे वाढवू शकतो. म्हणजेच थोडक्यात रुरल एरियाची आपल्याला डेव्हलपमेंट करायची असेल तर त्या लोकांना त्या ठिकाणी पहिलं वेगवेगळ्या जे काही इम्प्रूव्हमेंट आहेत म्हणजेच त्या ठिकाणी मग रोजगार उपलब्ध करून देणं असेल, त्याचबरोबर त्यांची स्टँडर्ड ऑफ लाईफ ही सुधारणं असेल, त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी त्यांना इम्प्रूव्हमेंट करण्याच्या गरजेच्या आहेत त्या इम्प्रूव्हमेंट करून आपण त्या ठिकाणी लोकांचं कल्याण हे रुरल एरियामधील करू शकतो. मग त्यासाठी आपल्याला तीन टाईपमध्ये आपल्याला रुरल सेल्फ गव्हर्नमेंट दिलेलं दिसून येतं. म्हणजे 3 इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी रुरल सेल्फ गव्हर्नमेंट असलेलं दिसून येतं. मग ते कोणकोणते आहेत तर पहिलं आहे ते म्हणजेच डिस्ट्रिक्ट बोर्ड, म्हणजेच हे डिस्ट्रिक्ट लेवलवरती आपल्याला असलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर लोकल और तालुका बोर्ड हे आपल्याला तालुका लेवलवरती असलेलं दिसून येतं. आणि त्याच्यानंतर थर्ड आहे ते म्हणजे युनियन बोर्ड और विलेज पंचायत, म्हणजेच गाव पातळीवरती जे काही आपल्याला विलेज पंचायत किंवा युनियन बोर्ड असलेलं दिसून येतं. त्या माध्यमातून आपल्याला रुरल एरियाची डेव्हलपमेंट ही केलेली दिसून येते. म्हणजे ज्या काही गव्हर्नमेंटकडून पॉलिसी येतात त्या पहिल्या डिस्ट्रिक्ट बोर्डकडे जातात, त्याच्यानंतर त्याच्याकडून आपल्याला तालुका बोर्डकडे येतात व तालुका बोर्डकडून आपल्याला पंचायत किंवा जे काही युनियन बोर्ड असेल त्याच्याकडे येऊन त्या लोकांपर्यंत पोहोचवले जातात. अशा पद्धतीने आपल्याला रुरल एरियाची डेव्हलपमेंट ही केलेली दिसून येते. The West Bengal government decided to introduce far-reaching reform of the rural self-government on the basis of the report of Balwantrao Mehta Committee. According to the West Bengal legislature, passed a new act in 1963. The act provided for the creation of 4 categories of the local self-governing institutes. The Jilla Parishad stand at the apex of this institute, followed by the Anchalik Parishad, Anchal Panchayat and Gram Panchayat. The new system primarily aimed at the implementing the high ideals set forth by the preamble to the Indian constitutions, as also the directive principles of the state policy, decentralizations of the power in the basis of principles of the democracy. Democratic socialism is impossible unless the social structure, the administrative machinery, and the economic organizations of the country are based upon the decentralization of power. Where this end in view, the Rural Self-Governing Institute introduced in the country by the former British rules were the reconstituted and revitalized so that through the agencies of these newly formed institutions, the rural people may be increasingly associated with the task of the planning of the development. The foundation of welfare state was strengthened by the providing for the participations of the rural people in the administrations of the local affairs affecting their common interest. त्या ठिकाणी वेस्ट बंगालचं जे काही गव्हर्नमेंट होतं त्यांनी आपल्याला जे काही रुरल सेल्फ गव्हर्नमेंट होतं त्याच्यामध्ये काही रिफॉर्म करण्यासाठी रिपोर्ट त्या ठिकाणी तयार केलेले दिसून येतात. मग ते बलवंतराव मेहता कमिटीच्या माध्यमातून त्यांच्या अंडर त्या ठिकाणी ते रिपोर्ट तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर वेस्ट बेंगाल लेजिस्लेचरच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲक्ट देखील पास करण्यात आला होता. म्हणजे 1963 साली त्या ठिकाणी ॲक्ट त्या ठिकाणी तयार करण्यात आला होता. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं होतं की जे काही लोकल गव्हर्नमेंट असेल ते त्या ठिकाणी 4 कॅटेगरीजमध्ये असेल.
अशा पद्धती 4 कॅटेगरीमध्ये असेल अशा पद्धतीचं त्यांनी प्रोव्हिजन आपल्याला केलेली होती. अशा प्रकारचे त्यांनी रिपोर्ट हे तयार केले होते. त्यामध्ये जिल्हा परिषद ही त्या ठिकाणी उच्चस्थानी असेल व त्याच्यानंतर अकाली परिषद, त्याच्यानंतर अंचल परिषद आणि ग्रामपंचायत अशा पद्धतीने 4 इन्स्टिट्यूटमध्ये ते विभागलं जाईल अशा पद्धतीची रिपोर्ट किंवा अशा पद्धतीचा डिसिजन हा त्या ठिकाणी वेस्ट बंगालच्या गव्हर्नमेंटने घेतला होता. परंतु या गोष्टी आपण तयार करत असताना किंवा या गोष्टींची स्थापना करत असताना आपल्याला आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये जी काही प्रोव्हिजन केलेली आहे त्याचबरोबर आपल्याला स्टेट पॉलिसीचे जे काही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स दिले आहेत त्याचं देखील फॉलो करणं, त्याचं देखील पालन करणं गरजेचं होतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी कुठेतरी कमी पडलेल्या किंवा या चुकीच्या गोष्टी असलेल्या दिसून येतात. कारण यामध्ये कुठल्याही पद्धतीने आपल्या ठिकाणी प्रिएम्बलमध्ये अशा प्रकारची तरतूद नव्हती की 4 इन्स्टिट्यूटमध्ये केलं पाहिजे. त्यामध्ये आपल्याला फक्त 3 इन्स्टिट्यूटची तरतूद होती. त्याचबरोबर आपल्याला स्टेट पॉलिसीचे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये अशा प्रकारचे चेंज करण्याचे अधिकार कुठेही दिलेले दिसून येत नाहीत. त्याचबरोबर जर आपल्याला त्या ठिकाणी लोकांचा विकास करायचा असेल, त्याचबरोबर इकॉनॉमिकची डेव्हलपमेंट आपल्याला करायची असेल, कंट्रीच्या पूर्ण इकॉनॉमिकची डेव्हलपमेंट करायची असेल तर अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचे निर्णय घेऊन चालणार नाहीत. ते आपल्याला त्याचा नक्कीच आपल्या लोकशाहीवरती त्याचबरोबर आपल्या जे काही इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन आहे त्याच्यावरती इफेक्ट झालेला नक्कीच दिसून येणार होता. त्यामुळे लोकशाही समाजवाद करण्यासाठी ब्रिटिशांनी जे काही आपल्याला आखून दिलेले होते त्याचप्रमाणे आपल्याला रुरल एरियामध्ये गव्हर्नमेंट स्थापन करणं हे गरजेचं होतं. हे लक्षात आल्याच्यानंतर त्या पद्धतीने आपल्याला ठिकाणी रुरल एरियामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे ब्रिटिश रुरल्स होते त्यांनी जे काही आपल्याला तयार करून दिले होते त्यानुसार आपल्याला इंडियन रुरल सेल्फ गव्हर्नमेंट हे इन्स्टिट्यूट तयार झालेले आपल्याला दिसून येतात. बरोबर आपल्याला ब्रिटिश एजन्सीच्या माध्यमातून ज्या काही आपल्याला न्यू इन्स्टिट्यूट फॉर्म झाले होते त्यामध्ये आपल्याला रुरल लोकांचं पार्टिसिपेशन हे मोठ्या प्रमाणात दिसून येतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला रुरल डेव्हलपमेंट ही मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात ज्या काही आपल्याला ब्रिटिश रुरल्सनुसार त्या ठिकाणी आपण जे काही इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी तयार केले होते रुरल डेव्हलपमेंटसाठी त्यामध्ये रुरल लोकांचं पार्टिसिपेशन आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यांचं असोसिएशन हे मोठ्या प्रमाणात असलेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून आपल्याला रुरल एरियाची डेव्हलपमेंट ही झालेली दिसून येते. त्याचबरोबर रुरल लोकांचं जे काही लोक असतील त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला लोकल अफेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट असलेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून आपल्याला रुरल एरियाची डेव्हलपमेंट झालेली दिसून येते. द रुरल सेल्फ गव्हर्नमेंट इन वेस्ट बंगाल इज नाउ रेग्युलेटेड बाय द वेस्ट बंगाल पंचायत ॲक्ट 1973 which created a 3-tier system namely the panchayat, gram panchayat, panchayat samiti and the jilla parishad. The work these 3 units supervised by the director of panchayat appointed by the state government. म्हणजे ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला आता सध्या वेस्ट बंगालमधील रुरल गव्हर्नमेंट हे त्या ठिकाणी वेस्ट बंगाल पंचायत ॲक्ट 1973 नुसार आपल्या ठिकाणी तयार झालेलं दिसून येतं, रेग्युलेटेड केलेलं दिसून येतं. मग त्यामध्ये आपल्याला 3 टियरमध्ये आपल्याला रुरल गव्हर्नमेंट असलेलं दिसून येतं. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे ग्रामपंचायत, सेकंड इज पंचायत समिती अँड थर्ड इज जिल्हा परिषद. आणि या सर्वावरती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंटकडून एक डायरेक्टर ऑफ पंचायत त्या ठिकाणी अपॉइंट केले जातात. त्याच्या माध्यमातून या सर्व युनिटवरती त्या ठिकाणी सुपरवाईज केलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला सध्या इंडियामध्ये पूर्णपणे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या माध्यमातून आपल्याला रुरल गव्हर्नमेंट हे तयार झालेलं दिसून येतं. मग त्यांची कामं काय काय ते आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज ग्रामपंचायत. Panchayats are the local government at the level of the village and the small town. In fact, the Gram Panchayat is the foundations of the panchayati system in India. Gram Panchayat is formed in village which has 300 or the more than 300 population or else 2 or more villages are clubbed together. Sarpanch or the chairperson head a Gram Panchayat. The main functions of the Gram Panchayat are look after basic amenities of the village under the surveillance of the Sarpanch. The Gram Panchayats earn its income from the tax levied on the various open space and the various other properties of the villages. म्हणजे त्या ठिकाणी पहिला आपल्याला लिहिलं आहे म्हणजे ग्रामपंचायत. तर ग्रामपंचायत ही आपल्याला पूर्णपणे लोकल गव्हर्नमेंट असलेलं दिसून येतं. म्हणजेच ही आपल्याला गाव लेवलवरती असेल किंवा एका स्मॉल टाउन लेवलला आपल्याला ग्रामपंचायत ही असलेले दिसून येते. तर इंडियामध्ये पूर्वी जशी पंचायती सिस्टम होती त्याचप्रमाणे आपल्याला ग्रामपंचायत ही असलेलं दिसून येतं. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला पूर्वी पंचायती सिस्टम होती त्याचप्रमाणे आपल्याला सध्या ग्रामपंचायत ही त्या ठिकाणी इस्टॅब्लिश झालेली दिसून येते. ग्रामपंचायती कुठे स्थापन होऊ शकते तर ज्या गावाची लोकसंख्या ही 300 किंवा 300पेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायत ही तयार होऊ शकते. जर एखाद्या गावाची समजा जर 300पेक्षा जास्त लोकसंख्या नसेल, कमी असेल तर त्या ठिकाणी 2 किंवा 2पेक्षा जास्त ही गावं क्लब केली जातात, एकत्र केली जातात. व त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायत ही तयार केली जाते. म्हणजे 2-3 गावासाठी एक या पद्धतीने आपल्या ठिकाणी ग्रामपंचायत ही तयार केली जाते. तर सरपंच किंवा चेअरपर्सन हे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचे हेड असतात. म्हणजेच जे कोणी सरपंच असेल किंवा चेअरपर्सन असेल तो त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा हेड मानला जातो व त्याच्या माध्यमातून गावातील जे काही वेगवेगळ्या इम्युनिटीज असतील, बेसिक इम्युनिटीज असतील, म्हणजे गावातील लोकांचे जे काही बेसिक गरजा असतील
त्या फुलफिल करण्याचं काम हे पंचायतीच्या माध्यमातून केलं जातं. मग पंचायतीचं इन्कम कोणत्या ठिकाणी होतं, तर गावामधील जे काही रिकामी जागा असेल त्याच्यावरती टॅक्स लावणं असेल, मग त्याच्या माध्यमातून इन्कम घेणं असेल, किंवा इतर जे काही गावाच्या प्रॉपर्टीज असतील त्याच्या माध्यमातून टॅक्सच्या माध्यमातून असेल, किंवा त्याच्या जे काही प्रॉपर्टीचे चार्ज असतील त्या चार्जच्या माध्यमातून पंचायत हे आपलं इन्कम जनरेट करताना दिसून येतात. ठिकाणी आपण आपल्याला माहितीच आहे की सध्या आपण लक्षात येईल की एक घरपट्टी असेल, त्याचबरोबर पाण्याचं प्रोव्हिजन करणाऱ्या गावामध्ये पाणीपट्टी असेल, अशा किंवा इतर जे काही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतात त्याच्याविषयीचे जे काय कर आपण त्या ठिकाणी देत असतो, टॅक्स आपण देत असतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला पंचायतीमध्ये इन्कम हे जनरेट झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज पंचायत समिती. द पंचायत समिती हॅज टेक प्लेस ऑफ द फॉर्मर अंचलिक परिषद अँड द सेकंड tier in under the new system. Every district is divided into the number of block consisting of several neighboring villages. For each block, there shall be one panchayat samiti in which the block development officer will act as an ex officio executive officer. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट दिले आहे म्हणजे पंचायत समिती. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पहिला जर पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला अंचलिक परिषद होती, त्याच ठिकाणी आपल्याला ठिकाणी पंचायत समिती न्यू सिस्टमनुसार आपल्याला सेकंड टियरमध्येही असलेली दिसून येते. म्हणजे फर्स्ट टियर आपल्याला ग्रामपंचायत दिसून आला, त्याच्यानंतर नेक्स्ट टियरमध्ये आपल्याला पंचायत समिती हा त्या ठिकाणी नेक्स्ट टियर त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्टचा आपल्या ठिकाणी जवळजवळच्या गावांमध्ये असं ब्लॉक सिस्टम तयार करून त्या ठिकाणी आपल्याला डिवायडेशन हे केलेलं दिसून येतं. म्हणजे शेजारील गावाचं त्या ठिकाणी एक ब्लॉक तयार करून त्या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्टचं डिवायडेशन केलेलं दिसून येतं. आणि अशा प्रत्येक ब्लॉकसाठी म्हणजे असे जे काही जवळच्या गावांचे शेजारील गावांचे जे काही त्या ठिकाणी ब्लॉक तयार केलेले आहे त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ब्लॉकसाठी एक ठिकाणी पंचायत समिती दिली जाते व त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी एक डेव्हलपमेंट ऑफिसर दिला जातो व त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ब्लॉकची डेव्हलपमेंट ही केली जाते. हा जो कोणी ऑफिसर आहे तो आपल्याला एक्स ऑफिशियल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येतो व त्याच्या माध्यमातून आपल्याला जी काही त्या ब्लॉकची म्हणजे समजा थोडक्यात तो ब्लॉक म्हणजे आपला तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला ठिकाणी अशा पद्धतीची पंचायत समिती असलेली दिसून येते. त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या तालुक्याची डेव्हलपमेंट ही झालेली दिसून येते. नेक्स्ट इज जिल्हा परिषद लुक आफ्टर द ॲडमिनिस्ट्रेशन्स ऑफ द रुरल एरिया इन द डिस्ट्रिक्ट. The office of the Jilla Parishad is located in the district headquarters. The main function of this governing body revolves around providing the essential facilities to the rural people and initiate the developing program in the villages. नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे जिल्हा परिषद ही प्रत्येक जिल्ह्यासाठी या ठिकाणी आपल्याला दिली जाते. प्रत्येक डिस्ट्रिक्टसाठी रुरल एरियामध्ये जे काही डिस्ट्रिक्ट असतील त्या प्रत्येक डिस्ट्रिक्टसाठी आपल्याला ठिकाणी जिल्हा परिषद ही दिली जाते. हे ॲडमिनिस्ट्रेशन त्या ठिकाणी आपल्याला दिलं जातं. तर जिल्हा परिषदेचं ऑफिस हे आपल्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लेवलचं हेडक्वार्टर असेल त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. म्हणजे जो जिल्ह्याचं मेन ठिकाण असेल त्या ठिकाणी आपल्याला ठिकाणी जिल्हा परिषदेचं ऑफिस किंवा हेडक्वार्टर आपल्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. तर यामागची या बॉडीची मेन कामं काय असतात, तर जिल्हा परिषदेची मेन कामं काय असतात, तर लोकांना जे काही फॅसिलिटीज हव्या असतील, रुरल लोकांना जे काही फॅसिलिटीज हव्या असतील त्या प्रोव्हाइड करणं असेल, त्याचबरोबर गाव पातळीवरती जे काही वेगवेगळे डेव्हलपमेंट प्रोग्राम आपल्याला तयार करायचे आहेत किंवा जे वेगवेगळे डेव्हलपमेंट प्रोग्राम आपल्याला राबवायचे आहेत ते राबवण्याचं काम हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजेच थोडक्यात एका पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी ही त्या ठिकाणी जिल्हा परिषदेकडे असते. मग त्या लोकांमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारची डेव्हलपमेंट करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडून किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आपल्याला विलेज लेवलसाठी किंवा गाव पातळीवरती कोणकोणत्या स्कीम येतात त्या स्कीमचं किंवा जे काही ऑफर्स येत असतील त्या ऑफर लोकांपर्यंत पोहोचवणे व त्याच्या माध्यमातून रुरल एरियाची डेव्हलपमेंट करणे हे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचं काम असतं. Finally, it can be concluded saying that the rural local self-government in the present days has been very meticulous to bring out the development in villages. म्हणजेच फायनली आपण कन्क्लूड करू शकतो की सध्याचं जे काही रुरल सेल्फ गव्हर्नमेंट आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला रुरल एरियाची किंवा विलेज लेवलवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून आपल्याला योग्यरित्या विलेजची डेव्हलपमेंट किंवा रुरल एरियाची डेव्हलपमेंट आपल्याला झालेली दिसून येते.